Hello friends, today we are going to see some of the examples in the integration which are based on the rationalization we have studied in the complex number in the 11th standard. 11वीच्या वर्गामध्ये आपण कॉम्प्लेक्स नंबर जो शिकलेला आहे त्याच्यावर बेस्ड असे एक्झाम्पल्स आता मी पाहणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे. हे बघा एक्झाम्पल आहे sin x डिवाइडेड बाय 1 प्लस sin x dx. आता हे मी इथं याचं रॅशनलायझेशन करणार आहे, डिनॉमिनेटरचं रॅशनलायझेशन करणार आहे. हा जो डिनॉमिनेटर आहे त्याचं रॅशनलाइज द डिनॉमिनेटर. म्हणजे काय करायचं हे द्या एमपी लक्षात घ्या. sin x डिवाइडेड बाय 1 प्लस sin x आहे तसं लिहिणार इनटू हा जो डिनॉमिनेटर आहे त्याचं रॅशनलायझेशन करणे म्हणजे याचं साइन अपोजिट करणे आणि त्याला न्यूमरेटरला आणि त्यानंच डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय करायचं. त्याला म्हणतात रॅशनलाइज करणे. त्याला काय म्हणायचं? रॅशनलाइज करणे. sin x डिवाइडेड बाय 1 प्लस sin x इनटू 1 मायनस sin x डिवाइडेड बाय 1 मायनस sin x असं त्याचं रॅशनलाइज करायचं. समजलं का? त्याला रॅशनलाइज म्हणायचं. अशी एक्झाम्पल्स आपण आज घ्यायचे आहेत या व्हिडिओमध्ये. तर sin x डिवाइडेड बाय 1 प्लस sin x इनटू 1 मायनस sin x डिवाइडेड बाय 1 मायनस sin x. आता काय करतो बघा, या sin x ने आत मल्टिप्लाय करतो. sin x इनटू 1 sin x मायनस sin स्क्वेअर x डिवाइडेड बाय sin x ने या 1 ला मल्टिप्लाय केलो, sin x ने याला मल्टिप्लाय केलो. आता इथं लक्षात घ्या, कॉम्प्लेक्स नंबर मध्ये बऱ्याच वेळा आपण यूज केलेला आहे. एका ब्रॅकेट मध्ये ऍडिशन आहे, दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये सबट्रॅक्शन आहे. एका ब्रॅकेट मध्ये ऍडिशन आहे, दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये सबट्रॅक्शन आहे. आणि मग ह्याचा कसं असतं, a स्क्वेअर मायनस b स्क्वेअरचा फॉर्म्युला नसतो. मीन्स ह्या दोघांचा त्या दोन ब्रॅकेटचं कन्व्हर्शन होतं 1 स्क्वेअर. फर्स्ट स्क्वेअर 1 स्क्वेअर मायनस सेकंड स्क्वेअर मीन्स sin स्क्वेअर x dx असं कन्व्हर्शन होतं बघा. लक्षात घ्या, असं कन्व्हर्शन होतं. समजते? आणि मग आता बघा, तुम्हाला माहिती आहे sin x मायनस sin स्क्वेअर x डिवाइडेड बाय 1 मायनस sin स्क्वेअर x याच्यातून आपण शोधून काढू शकतो. 1 हा sin स्क्वेअर x जर मी इकडे जर ट्रान्सफर केलो तर तो मायनस होणार आहे. मग 1 मायनस sin स्क्वेअर मीन्स काय येणार आहे? cos स्क्वेअर येणार आहे. म्हणून मी याच्या ठिकाणी cos स्क्वेअर मांडणार आहे. इथं तुमच्या आयडेंटिटी मांडलेली आहे बघा. तर 1 मायनस sin स्क्वेअर x 1 मायनस sin स्क्वेअर x इक्वल टू cos स्क्वेअर x. म्हणजे याच्या ठिकाणी मी काय म्हणणार आहे? याच्या ठिकाणी cos स्क्वेअर x म्हणणार आहे. समजलं का? बघा मी काय केलं बघा, या दोघांच्या मध्ये a स्क्वेअर मायनस b स्क्वेअरचा जुना फॉर्म्युला यूज केला. म्हणजे याचा अर्थ एका ब्रॅकेटमध्ये ऍडिशन असेल, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये सबट्रॅक्शन असेल तर फर्स्ट स्क्वेअर मायनस सेकंड स्क्वेअर असं एक फॉर्म्युला तयार होतो. फर्स्ट स्क्वेअर मीन्स 1 स्क्वेअर, सेकंड स्क्वेअर मीन्स sin स्क्वेअर, 1 चा स्क्वेअर 1च येतो. आणि मग ही 1 मायनस sin स्क्वेअर इथून आपण तयार केलो. sin 1 मायनस sin स्क्वेअर मीन्स cos स्क्वेअर. आणि मग हा cos स्क्वेअर सेपरेट देतो. sin x डिवाइडेड बाय cos स्क्वेअर x मायनस याला आपण सेपरेट लिहून टाकू sin स्क्वेअर x मायनस cos सेपरेट दिलं. आता याचं काय करायचं बघा, हा जो cos स्क्वेअर x आहे तो cos सेपरेट करतो बघा. इंटिग्रेशन sin x डिवाइडेड बाय cos x इनटू 1 बाय cos x मायनस sin स्क्वेअर बाय cos स्क्वेअर मीन्स tan स्क्वेअर x dx. sin स्क्वेअर बाय cos स्क्वेअर मीन्स tan स्क्वेअर x. आणि हे तुम्हाला फर्स्ट एक्झाम्पल मध्ये मी सांगितलं. हे एक एक्झाम्पल आपलं झालेलंच आहे. ह्याचं होतं कसं बघा, इंटिग्रेशन sin बाय cos मीन्स tan x, 1 बाय cos मीन्स sec x आहे तिथे बघा फॉर्म्युले dx मायनस याला मी सांगतो इथं sec स्क्वेअर x dx. इथे बघा tan स्क्वेअरची व्हॅल्यू
इथून तयार करून घ्यायची सेक्स स्क्वेअर एक्स मायनस 1. आणि मग इकडे बघा हा फॉर्म्युला सांगा आपला नंबर, फॉर्म्युला नंबर हे बघा 7 फॉर्म्युला बघा सेक एक्स tan x, सेक एक्स tan x मागे पुढे चालते सेक एक्स tan x हा झाला तुमचा सेक एक्स मायनस ब्रॅकेट मध्ये ह्याला सेपरेट केलो सेक स्क्वेअर एक्स मायनस सेक स्क्वेअर एक्स dx मायनस इंटिग्रेशन 1 dx सेपरेट केलो तर तुम्हाला मिळणार आहे सेक एक्स मायनस सेक स्क्वेअरचं tan x इंटिग्रेशन ऑफ सेक स्क्वेअर एक्स tan x मायनस प्लस एक्स प्लस सी इज द आन्सर ऑफ दॅट एक्झाम्पल. बघा शांतपणे पहा एक्झाम्पल, कॉपी करा. अतिशय सुंदर आणि व्यवस्थित असं तुम्हाला तिथं मी समजून सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. तर हे ते एक्झाम्पल रॅशनलाइज एक्झाम्पल लक्षात घ्या. त्याला म्हणायचं रॅशनलाइज. मायनस असेल तर प्लस असेल तर मायनस मायनस करून न्यूमरेटर डिनॉमिनेटर या दोघांची मल्टिप्लिकेशन, या दोघांमध्ये ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला साइन एक्सला हा 1 मायनस साइन स्क्वेअर मीन्स कॉस स्क्वेअर सेपरेट 1 बाय साइन, आता हे कॉस स्क्वेअर आहे ते दोनदा सेपरेट करायचे साइन बाय कॉस अँड 1 बाय कॉस, हे tan स्क्वेअर साइन बाय कॉस इज tan 1 बाय कॉस इज सेक आणि हे सेक एक्स मिळालं, हे इंटिग्रेशन सेक एक्स आणि हे 1 dx सो सेक एक्स tan x x हे तुमचे फॉर्म्युले इथं समोर दिसतात, त्या फॉर्म्युल्याप्रमाणे तुम्ही आन्सर मांडलेलं आहे. ओके, तर इथं तुम्हाला हा रॅशनलाइजचा क्वेश्चन लक्षात आला असेल तर पुढचा एक क्वेश्चन तुम्हाला रॅशनलाइज इथं मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो आहे. ओके, बघूया काय इंटिग्रेशन tan of x divided by sec x plus tan x, sec x plus tan x dx. हा रॅशनलाइजचा हा इंटिग्रेशनचा हा एक क्वेश्चन तुम्हाला मी समजून सांगतो, लक्ष द्या इकडे. तर रॅशनलाइज करायचं आहे या डिनॉमिनेटरचं. कसं करतोय बघा, tan x डिवाइडेड बाय sec x plus tan x into प्लस आपला मायनस sec x मायनस. ओके, अंडरस्टँड. त्याला म्हणायचं रॅशनलाइज. प्लस असेल त्याचं काय केलं मायनस. अगदी सेम मागच्या एक्झाम्पलचीच मेथड tan ने मल्टिप्लाय करून घ्या. tan x sec x, tan x into sec x minus tan square x divided by एका ब्रॅकेटमध्ये सबट्रॅक्शन आहे, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये एका ब्रॅकेटमध्ये ॲडिशन आहे, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये सबट्रॅक्शन आहे. ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर मीन्स फर्स्ट स्क्वेअर मायनस सेकंड स्क्वेअर, सो सेक स्क्वेअर एक्स मायनस tan स्क्वेअर एक्स अंडरस्टँड dx. दोन ब्रॅकेटचे त्या दोन ब्रॅकेटचं कन्व्हर्शन इथं असं झालं. आणि मग लक्षात ठेवा सेक स्क्वेअर एक्स मायनस tan स्क्वेअर एक्स, हे बघा या फॉर्म्युल्यामधून हा जो फॉर्म्युला आहे याच्यातून जर मी काय कन्व्हर्शन केलं, हा tan स्क्वेअरला इकडे जर घेऊन गेलो तो मायनस होईल. tan स्क्वेअर प्लस आहे तो तिकडे गेला मायनस होईल. सेक स्क्वेअर मायनस tan स्क्वेअर म्हणजे काय राहणार आहे 1 राहणार आहे. सेक स्क्वेअर मायनस tan स्क्वेअर मीन्स 1, सो आय विल राईट हिअर 1. सेक स्क्वेअर मायनस tan स्क्वेअर म्हणजे काय येणार आहे 1. लक्षात घ्या सेक स्क्वेअर मायनस tan स्क्वेअर इक्वल टू 1 येणार. आणि मग तिथं 1 लिहितो म्हणजे काय आहे बघा सेक एक्स tan एक्स इथं 1 लिहिलं, याचं काय मी 1 डिनॉमिनेटर लिहित नाही, सोडून देतो, काय गरज नाही. आणि हा सेपरेट dx म्हणतो मायनस tan स्क्वेअर एक्स dx. काय केलं लक्षात आलं का? हा जो आहे तो 1 आला. कसा आला आपला हा सेक स्क्वेअर एक्स मायनस tan स्क्वेअर एक्स इक्वल टू 1 व्हॅल्यू मी ते पुट आउट केली. हा फॉर्म्युला तयार झाला सेपरेट, हा सेपरेट. याचं तुम्हाला फॉर्म्युला नंबर 5, फॉर्म्युला नंबर 5 म्हणतो नाही, फॉर्म्युला नंबर 7 बघा काय आहे 7 नंबर फॉर्म्युला सेक एक्स. तो फॉर्म्युला इथं बसतोय सेक एक्स मायनस. हा फॉर्म्युला नाही
म्हणजे फर्स्ट एक्झाम्पल आपल्या पहिल्या व्हिडिओमधलं फर्स्ट एक्झाम्पल काय बघा, तर ते एक्झाम्पल असं आहे इंटिग्रेशन, त्याला मी असं लिहितो इंटिग्रेशन सेक्स स्क्वेअर एक्स. त्यानंतर आपल्याकडं बघा हा 1 तिकडे गेला तर सेक्स स्क्वेअर एक्स मायनस 1 करू टॅन स्क्वेअर एक्स आपण तयार करू शकतो. आणि मग हा सेक एक्स तुमचा आलेला आहे मायनस इंटिग्रेशन सेक्स स्क्वेअर एक्स डी एक्स सेपरेट मायनस मायनस प्लस इंटिग्रेशन 1 dx. So here sec x minus integration sec square x dx is a tan x plus x plus c times sec x sec square z minus tan x plus x plus c. समजते का बघा, लक्ष देते का बघा. हे एक्झाम्पल रॅशनलाइज आहे, रॅशनलायझेशन करून मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवलेलं आहे. समजा तुम्हाला असं एक्झाम्पल दिलेलं आहे, रॅशनलायझेशनच दिलेलं आहे, असं समजा आहे की बघा इंटिग्रेशन 3 डिवायडेड बाय रूट एक्स मायनस रूट एक्स प्लस 3. रॅशनलायझेशन आहे, आता केलं असं सेम रॅशनलायझेशन आहे, सेम रॅशनलायझेशन. लुक हिअर इक्वल टू इंटिग्रेशन 1 अपॉन रूट एक्स minus root x plus 3 as it is into root x plus root x plus 3 minus चा प्लस करायचा आहे आणि root x plus root x plus dx. हा 3 आहे, न्यूमरेटरला 3 आहे. 3 हा कॉन्स्टंट आहे, बाजूला ठेवूया आपण, त्याला काय मल्टिप्लाय करून उपयोग होणार नाही. इंटिग्रेशन रूट एक्स प्लस रूट एक्स प्लस 3 ॲज इट इज इन द न्यूमरेटर, डिनॉमिनेटर एका ब्रॅकेटमध्ये सबट्रॅक्शन, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ॲडिशन. हीच मेथड यूज करायची. फर्स्ट स्क्वेअर रूट एक्स ब्रॅकेट स्क्वेअर मायनस रूट एक्स प्लस 3 ब्रॅकेट स्क्वेअर dx. स्क्वेअरला रूट कॅन्सल, स्क्वेअरला रूट कॅन्सल, 3 इंटिग्रेशन हिअर एक रूट एक्स मीन्स एक्स रेस टू हाफ करू शकतो आपण, प्लस एक्स प्लस 3 रेस टू हाफ करू शकतो आपण, कारण रूटचं आपल्याकडे इंटिग्रेशन नाही, डायरेक्ट रूटचं इंटिग्रेशन नाही आहे. आणि डिवायडेड बाय काय बघा स्क्वेअरला रूट निघून गेला एक्स मायनस स्क्वेअर रूट कॅन्सल झाला, या मायनसमुळे आपली साइन चेंज होणार, या मायनसमुळे मायनस एक्स होणार, मायनस 3 होणार, dx असं एक्स एक्स कॅन्सल होणार. हा मायनस 3 डिनॉमिनेटर राहिला, तो इकडे बाहेर आला तर तो 3 ला 3 कॅन्सल होणार. 3 हा डिनॉमिनेटरचा मायनस 3 बाहेर आणतो. इंटिग्रेशन एक्स रेस टू हाफ dx म्हणतो प्लस इंटिग्रेशन x प्लस 3 रेस टू हाफ म्हणतो, dx म्हणतो. सेपरेट देऊन टाकतो त्याला. हाफ का केलं समजलं का? रूट निघून जातो तेव्हा रेस टू हाफ येतो. रूट जेव्हा निघून जातो तेव्हा रेस टू हाफ येतो. रूट निघून जातो रेस टू हाफ येतो. x रेस टू हाफ dx, x प्लस 3 रेस टू हाफ dx. मग हा 3 ला 3 ला काय होईल? हा डिनॉमिनेटरचा 3 आलेला मायनस कॅन्सल होईल. हा मायनस राहू द्या बाहेर असतात, काय नंतर बघू आपण त्याचं काय करायचं ते, त्याचं इंटिग्रेशन करू आपण. आणि इथं x रेस टू n चा फॉर्म्युला, फर्स्ट फॉर्म्युला n प्लस 1 बाय n प्लस 1 मीन्स हाफ प्लस 1 x रेस टू हाफ प्लस 1 डिवाइडेड बाय हाफ प्लस 1 x प्लस 3 रेस टू हाफ प्लस 1 डिवाइडेड बाय हाफ प्लस 1 प्लस 3. आणि मग हा मायनस राहू दे असं, बाहेर काय प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला. x रेस टू 3/2 हाफ प्लस 1 इज 3/2 x प्लस 3 रेस टू 3/2 डिवाइडेड बाय 3/2 प्लस c. आणि हा जो 3/2 आहे जो कॉमन काढला आपण खालून,
असं असं जरी कॅन्सल ठेवलं तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही. पण 3/2 जर कॉमन काढला कसा रेसिप्रोकल होऊन तो असा होईल मायनस 2/3 वर येईल आणि आतमध्ये x रेस टू 3/2 प्लस x प्लस 3 रेस टू 3/2 प्लस c. इथेच आन्सर. असं रेसिप्रोकल केलं 3/2 3/2चं मायनस 2/3 x रेस टू 3/2 x प्लस 3/2 प्लस c. इथेच आन्सर. इथंपर्यंत लक्षात आलं का बघा. हे जर तुम्हाला जर लक्षात आलं असेल तर तुम्हाला एक मी छोटंसं एक्झाम्पल असंच प्रॅक्टिससाठी म्हणून तुम्हाला मी देतो आहे. ते तुम्ही काय करा, असंच सॉल्व करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे हा रॅशनलाइजचा जो काय पॉईंट आहे तो पॉईंट तिथं तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हालाही जमतंय की नाही लक्षात येईल. तर हे तुम्ही रॅशनलाइजचं एक एक्झाम्पल अगदी सेम असंच एक्झाम्पल तुम्हाला देतोय, ते तुम्ही प्रॅक्टिससाठी म्हणून एक्झाम्पल कॉपी करून ट्राय करायला काय हरकत नाही. ओके, तर तो एक्झाम्पल असा आहे इंटिग्रेशन ही डिवाइडेड बाय रूट 7x मायनस 2 मायनस 7x मायनस 5 काही एक्झाम्पल नंबर्स फक्त बदलते. एक्झाम्पल तेच पाहिजे असं काही नाही. एक्झाममध्ये जेव्हा हेच एक्झाम्पल पाहिजे असं नाही तर काही बदलते, इथं काही बदलते. एक्झाम्पल तेच पुस्तकांनाच पाहिजे असं काही नाही. कुठलंही एक्झाम्पल तुम्हाला देऊ शकतील. असं रॅशनलायझेशन तुम्ही सॉल्व करा, बघा तुम्हाला जमते का. ओके, तर आपण हा व्हिडिओ इथंच थांबूया आणि रॅशनलायझेशन मेथड समजून घेतली. आता हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर त्याला व्हिडिओला लाईक करा, मित्रांच्यामध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला चॅनलचं आज सबस्क्रिप्शन 1000पर्यंत चाललेलं आहे तुमच्या सर्वांच्या मदतीने. ओके, थँक्यू.